नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत मुगा उदा कशकश पडूया. 1 कप मूग बरेकन धुवून घेऊ का आणि सुमार 2 ते 3 तास उदकात भिजवून दवर का. हे मूग सुमार 3 तास भिजेला. आता मूग वाटून घेऊया. हातूत थोडे थोडे उदक घालून जात तितली गंध वाटून घेऊ का. हे अजूनही गंज जाऊ का तश म्हण परत थोडेशे उदक घालून अनेक पाटी वाटून घेऊया. मूग वाटून जाल की ते चाळणीन गाळून घेऊ का. हे मुगा उदक जरा पातळकन पिवचे उरता. तशें कितले उदक जाय म्हण पळोवन पातळकन घेवचे जाता. मुगा उदक गाळण जाला. हे अजूनही दाट असा तश म्हण आणि जरा पातळ केल्या बी जाता. गोडसाण कितली जाय म्हण पळोवन गोड घालून घेऊ का. हांगा आम्ही अर्ध कप गोड घाला. जास्त गोड जाय जाल्यार 1 कप पर्यंत गोड घाले जाता. गोड बरेकन करगून घेऊया. जास्त कने हे मुगा उदक गरमेत पितात. या गरमेत खंयचे सॉफ्ट ड्रिंक ट्राय करचे बदलाक हे मुगा उदक एक पटी ट्राय करून पळया. तुमका आवडल्यार आमक नक्की कळया. आमगेल हो व्हिडिओ लाईक शेअर करा आणि आमगे टीम सॅफ्रॉन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.